तुमच्यामुळे हे संकट टळलं. ज्योतिष बाबांच्या रूपात तुम्हीच घरी आलेला देवा मला खात्री आहे. अभिजित राजे आता कायमचं घर सोडून गेले आहेत आणि माझ्यावरचा सगळा धोका टळलाय ना, तर माझं काय झालं असतं रे देवा. फक्त माझ्या आईच्या पुण्यामुळे वाचलोय मी. अरे हो, तुम्ही आहात ना. तुम्ही सगळे आमच्या आनंदाच्या क्षणात घरच्या तमाशांमध्ये वेळात वेळ काढून सहभागी होता, त्याचे साक्षीदार होता, त्याबद्दल आता काय आभार मानू मी तुमचे. मला फक्त एवढंच सांगायचंय की आजचा अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम इथेच संपलाय आणि आय एम शुअर तुम्हालाही निघायला उशीर होत असेल, नाही का? चला ग, आपण जाऊया. पाहिलं ना कसा बोलतोय. नाहीतर काय, चला निघूया. येते हा सोन. चला आता कोण राहिलं? अरे सासू सासरे तुम्ही राहिलात नाही का? तुम्हाला खूप हाऊस होती ना आमच्या बरोबर अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची. फिटली का हाऊस? तुम्हाला नेमका प्रॉब्लेम काय हे कळलं ना? मी काय आयुष्यात काहीच करू शकत नव्हतो, का मी मागे राहत होतो? अभिजित राजे, पण आता ते गेले आहेत ना, आता तुम्ही बघा माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडेल. आणि माझ्या आयुष्यात चांगलं घडलं ना की आम्ही तुम्हाला कळवू. या. मी फोन करते तुम्हाला नंतर. काळजी घे आणि आसावर त्यांना जाऊ. हा ती घेईल काळजी, मी सुद्धा काळजी घेईन, तुम्ही तुमची काळजी घ्या. चला, नशिबावर लागलेला चिखल गेला, आता अंगावरचा चिखल सुद्धा साफ करायला हवा. काय झालं? काळजी करू नकोस, काहीही बदललेलं नाहीये. मी काय म्हणतो, मी पटकन आंघोळ करून येतो, मग आपण मस्तपैकी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करूया. आलो. अहो अहो, थांबा ना, नका ना असे रागावून जाऊ. आधी बोला ना माझ्याशी. काय बोलू असं, तुझ्या कृतीतून तुझे बोलून गेलेस ते पाहिलंय मी. अचानक माझी सावली काळी झाली हो ना. असं नका म्हणू. मी म्हणत नाही असावरी, तू बोलली नाहीस तरी तुझ्या मनात काय चाललंय ते कळतंय मला. तुम्ही इथे येऊन असं कसं वाटेल मला? अहो बायकोय मी तुमची आणि एक आई सुद्धा. त्या दिवशी तुम्हाला घराच्या दारातून परत पाठवलं. सकाळी मी जाऊ नये म्हणून हर प्रकारे मला थांबवणारी, तू संध्याकाळी मला घरात पाऊल सुद्धा ठेवू देत नव्हतीस. हे तुझं विचित्र वागणं मला कळत नाही असं वाटतंय का तुला? सोहम शुभ्रासाठी आणलेलं गिफ्ट हे तू वेगळं काढून ठेवलं, ते सगळं मी पाहिलंय असावरी. पण डोंट वरी, तुझी काळजी मी आता कायमची थांबवतो. तुझ्या बबड्यावर माझी सावली यापुढे कधीही पडणार नाही. अहो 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 थांबा ना, ऐका ऐका ना. खरंच त्या गुरुजींचं भविष्यवाणीने मी घाबरून गेलो होते, बाकी काही नाही. त्या गुरुजींनी सगळ्या गोष्टी इतक्या खऱ्या सांगितल्या होत्या ना. सावरी आई म्हणून तू सोहमला जपते हे मी समजू शकतो, पण माझ्या कुठल्याही कृतीमुळे सोहमला त्रास होईल खरंच वाटत ना? अहो नाही, खरंच नाही. मी फक्त सोहमसाठी घाबरले नव्हते, मी तुमच्यासाठीही घाबरले होते. त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही आणि सोहम एकत्र आल्यात तर त्याचा त्रास तुम्हालाही होऊ शकतो. त्रास तर मला आताही होतोय का सर, सोहममुळे नाही. तू नेहमी म्हणतेस ना तुम्हाला मूल नाही म्हणून तुम्हाला कळणार नाही. एकच सांगतो, मला जरी मूल असत तरी त्याच्यासाठी मी तुला कधीच बाजूला केलं नसतं. अहो अहो ऐका ना, अहो नका जाऊ ना, ऐका ना. खूप वाईट वाटतंय असं,
खर तर मला माझाच खूप राग येतोय. आपण आजपर्यंत बरेचदा भांडलो, वेगळे राहिलो, पण माझा आपल्या नात्यावरचा विश्वास कधी तोडला नव्हता. आज असं वाटतंय की मी सगळं गमावून बसलोय. शुभ्रा आलो मी तयारून. बघ कसा फ्रेश दिसतोय. आता आपली राहिलेली अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करूया. मस्त केक कापूया आणि त्यानंतर तुला मंगळसूत्र. मंगळसूत्र कुठे आहे ग? हे बघ इकडेच आहे. ओके थांब सर, बस झालं. जे चाललंय ना ते खरंच थांबव आता, कारण तुझ्या ह्या सगळ्या नाटकांनी तू आईना फसवू शकतोस, मला नाही. मला अजूनही तू कुठे होतास, तुला यायला इतका उशीर का झाला, या प्रश्नांची समाधानकारक उत्तर मिळालेली नाहीच आहेत. तू काय गिफ्ट आणायला गेला होतास ना माझ्यासाठी? दे, कुठे गिफ्ट? तुझ्या बाईकचा इतका मोठा ऍक्सिडेंट झाला, तू अख्खा चिखलाने माकला होतास, तुझ्या अंगावर एकही ओरखडा कसा नाही आला रे? असा कुठला रस्ता आहे आपल्या घरी येण्याचा जिथे इतका चिखल पडलेला असतो? हा उत्तर आहेत माझ्या प्रश्नांची की नाहीयेत? मी म्हणालो ना तुला बाईक फास्ट होती म्हणून स्लिप झाली. हो मग अशी तर म्हणालास मी बाईक फास्ट चालवतच नव्हतो. नाही म्हणजे तेच, बाईक फास्ट नव्हती असं म्हणायचंय मला. ठरव ना, म्हणजे नक्की काय खोटं बोलून तू मला कन्व्हिन्स करून देणारेस हे ठरव. आणि माझ्या सगळ्या प्रश्नांची मला समाधानकारक उत्तर मिळाली की मग मी तुझ्या हातून हे मंगळसूत्र घालेन. मी दिली ना तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. सांगितलं तुला यायला का उशीर झाला म्हणून, मला आता परत तेच का विचारतेस तू? तू सुलभा काकू काय म्हणाले ऐकलं नाहीस का? त्या राजेंमुळे होत होतं हे सगळं. अरे एनिव्हर्स, आता नको ते प्रश्न नको विचारू. तुला मंगळसूत्र नाही घालायचंय का? मला मंगळसूत्र घालायचंच आहे, पण बी नको का शुभ्रा? माझा मूड ऑफ होतो. आज किती महत्वाचा दिवस आहे माहिती आहे ना तुला? बरोबर, इतका महत्वाचा दिवस की सगळ्या आलेल्या पाहुण्यांना तू अगदी घालवून दिलंस नाही का घरात? ना सगळे कशाला हवेत? अॅनिव्हर्सरी आपली आहे ना, नवरा बायको बस झाली अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला, अजून कशाला कुणी हवंय? बरं ते सोड, आज काय ठरलं होतं? मी तुला हे मंगळसूत्र घालणार. मग आज ठरलेला कार्यक्रम पूर्ण व्हायलाच हवा. चल. आओ सोहम, दुखतंय मला. आज देवाच्या साक्षीने मी तुला हे मंगळसूत्र घालणार आहे. तू थांब जरा, आई ना येऊ दे, मग घालीन मी हे मंगळसूत्र. आई कशाला हवी आहे तुला? मंगळसूत्र आई घालणार आहे की मी घालणार आहे? शुभ्रा तू मंगळसूत्र म्हणजे ना खेळणं करून टाकलंयस. हवं तेव्हा घालतेस, हवं तेव्हा काढतेस, असं नाही चालत. बरं एनिवेज सर, आता मंगळसूत्र घालतोय मी हे तुला. काढू नकोस परत, नाही तर आईला राग येतो. सोम थांब रे, मी तुला सांगितलं ना आई आल्यानंतर घालीन मंगळसूत्र. परत तेच, आई कशाला हवी आहे तुला? नवरा कोण आहे तुझा? मी आहे ना. आई येऊन काय करणार आहे? ओके, अट काय होती? तू हे मंगळसूत्र घालणार आणि तू ती मान्य केली होतीस, मग आता तुला हे घालावं लागेल. एक मिनिट सोहम, मी मंगळसूत्र काढून टाकले याचा आईंना प्रचंड त्रास झाला होता, आणि म्हणून मी मंगळसूत्र घालताना मला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघायचा आहे. बाकी आपल्याबद्दल म्हणशील तर मला हे मंगळसूत्र घालायची अजिबात इच्छा नाही. मी ते फक्त आणि फक्त आईंसाठी घालणार आहे. आईच्या चेहऱ्यावरच्या आनंदासाठी तू हे मंगळसूत्र घालणार? मग नवऱ्यासाठी काय करणार आहेस तू? माझ्या आनंदासाठी काय करणार आहेस? उपकार करतेस का हे मंगळसूत्र घालून? नाही घालायचं ना तुला मंगळसूत्र, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नको घालू.
आसावरी काय ना आसावरी आज घरी बोलावून चांगली शोभा केलीस आमची. म्हणजे मला कळलं नाही इतका छान कार्यक्रम घरी ठेवलास सगळ्यांना आग्रह असं आमंत्रण केलं आणि असं अपमान करून पाठवलंस का ग काय झालं आणि तू गेल्यानंतर तुझ्या लाडक्या बबड्याने आम्हाला पाठवून दिलं म्हणाला अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम संपला निघा आता. हो का गो तुमच्या घरी हा सगळा तमाशा झाला हे सगळं खरं आहे का म्हणजे अभिजिताचे खरंच अपशकुनी कोणी आहे नाही पण नाही मला एक सांग ही अभिजित राजेंची पीडा कोणाकोणाला बाधू शकते म्हणजे त्याच्याबद्दल काही बोललेत का ज्योतिषी काय ना आम्ही सगळ्या त्यांचा कार्यक्रम बघतो ना स्वाद अस्वाद तो बघितल्यामुळे कोणाला काही होणार नाही नसती पनवती लागेल मागे प्रज्ञा काय वाटतेल ते काय बोलतेस काही नाही असं अगं आम्ही कुठे बोलतोय जे बोलायचं ना तुझा ज्योतिषीच बोलतोय सोहम काय करतोयस तू हे सोहम अरे आपल्या बिल्डिंग मधल्या सगळ्या बायकांना तू घालवून दिलंस आई मी घरी आलो तेव्हा मला कस तरी होत होत गुदमरल्यासारखं होत होत पण बघ आता नको ती माणसं गेली आहेत ना आता मला बरं वाटतंय बरं शुभ्रा दे इकडे मंगळसूत्र दे काजळी काढते त्याची थांब जरा जात नाही अच्छा ठीक आहे काढ आई तुझी इच्छा होती ना शुभ्राला मी ते मंगळसूत्र घालावं आज तुझी इच्छा पूर्ण होणार बघ आणि आजच नाही आता सगळ्या इच्छा पूर्ण होणार तुझ्या तुला नाही वाटत आई सगळं असं बदलल्यासारखं वातावरण एकदम छान झाल्यासारखं बघ ना सगळीकडे असा प्रकाश पडलाय हे मंगळसूत्र हो धे बाबा तू झिजवून टाकशील ते इकडे ते मी घालतो तुला आई खूप इमोशनल झाली आहे परत काढू नकोस मंगळसूत्र नाही तर आईला खूप त्रास होईल घालू नये मंगळसूत्र थांब सोहम काय झालं आई सोहम हे मंगळसूत्र खोट आहे हे सोन्याचं सुद्धा नाहीये सोहम मी शुभ्राचं खरं मंगळसूत्र जे तुझ्याकडे जपून ठेवायला दिलं होतं ते कुठे आहे आता हे मंगळसूत्र घालतो ना तिला आपण बोलूया ना नंतर सोहम जे खरं मंगळसूत्र शुभ्राचं मी तुझ्याकडे जपून ठेवायला दिलं होतं ते कुठे आहे तू काय केलंस त्याच
तिला कशाला हवंय खरं मंगळसूत्र? ही कुठेतरी परत काढून ठेवेल नाही तर हरवेल. आणि तूच म्हणाली होतीस ना की दागिन्यांपेक्षा नाती खरी असायला हवी. मग आणि गरिबांना कुठे का परवडतं? ते सुद्धा कायम म्हणीस तर घालतात. दे हेच घालतो, काही फरक नाही पडत. सोहम ते खरं मंगळसूत्र तू विकलं नाहीस ना? मग मी काय करायला हवं होतं? माझा नाईलाज होता. सोहम म्हणून तू हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस आई. हे सगळं ना त्या अभिजित राजेंमुळे झालंय. हो, त्यांच्यामुळे झालंय, त्यांच्या ग्रहांमुळे झालंय. कदाचित त्यांच्या ग्रहांमुळेच मला मंगळसूत्र विकायची बुद्धी झाली असेल. तू बघितलंच ना, हे घरात पैशांची चणचण होती. घरात धान्य भरायला पैसे नव्हते. माझ्याकडे नोकरी नव्हती. तू 4 पैशांसाठी या बिल्डिंग मधल्या बायकांकडे छोटी मोठी कामं करत होती. आणि अशा वेळी काय एक्सपेक्ट करतेस का तू? मी नुसतं बसून बघत राहायला हवं होतं का तुला? मी माझ्या सुनेचं मंगळसूत्र तुझ्याकडे जपून ठेवायला दिलं होतं, विकायला नाही. अगं पण पैसे पैसे म्हणून तूच मागे लागली होतीस ना माझ्या. तू तर म्हणालीस साधं लाईट बिल भरायला सुद्धा पैसे नाही आहेत घरात. सगळी बिलं थकली होती, मग मी काय करणार होतो? माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता. अरे माझ्या सुनेचं मंगळसूत्र विकून आलेल्या पैशात ना अन्न खाण्यापेक्षा ना उपाशी राहीन मी. वीज कापली गेली तर कापली गेली, काळोखात राहिलो असतो, मेणबत्तीच्या प्रकाशात जगलो असतो. हे सगळं महत्वाचं आहे का सोहम? तू माझ्या सुनेचं स्त्रीधन विकलंस कस? अरे या मंगळसूत्रासाठी मी तिच्याशी अबोला धरला, तिचा राग राग केला, बोलत नव्हते मी तिच्याशी. पुन्हा पुन्हा मी तिला ओरडून सांगत होते की मंगळसूत्र म्हणजे नुसतं मंगळसूत्र नाहीये, काही पेक्षा महत्वाचं नातं आहे. हे फक्त तुझ्यासाठी मी सांगत होते आणि तूच ते विसरलास. आई आई थांबा ना, तुम्ही सोडून द्या बरं, त्रास होतोय तुम्हाला. हो शुभ्रा, खरंच मला त्रास होतोय ग, मला खूप त्रास होतोय. कारण माझा मुलगा खूप चुकलाय. आई हे बघ, तू त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, मला माहितीये मी चुकलोय आई. मी सगळं नीट करतो. मी एक काम करतो, मी असंच्या असं मंगळसूत्र ना बनवून घेतो शुभ्रासाठी. इनफॅक्ट याहून चांगलं मंगळसूत्र बनवून घेतो. कितीचं होतं का हे मंगळसूत्र? किती तोळ्यांचं होतं? तू काळजी करू नकोस आई, मी सगळं नीट करतो. हा पण आता हे मंगळसूत्र शुभ्राने गळ्यात घालू देत नाही, म्हणजे गळा उगाच मुका राहायला नको ना म्हणून. काय बिल्डिंग मधली लोक बघतील तर हसतील उगाच आपल्यावर. उगाच नावं ठेवायला नकोत म्हणून म्हणतोय. नाही सोहम, आज तुझी चूक केलीस ना, त्याला माफी नाही. आई तू हो मीच बोलतीये हे. आता जोपर्यंत तू स्वतःच्या पैशाने शुभ्रासाठी मंगळसूत्र बनवत नाहीस ना, मग ते एखादं मणी मंगळसूत्र का असे ना? तोपर्यंत शुभ्रा गळ्यात मंगळसूत्र घालणार नाही. मग लोकांना काय बोलायचं ते बोलू दे, त्यांना काय वाटायचं ते वाटू दे. मी माझ्या सुनेच्या बाजूने ठामपणे उभी राहणार आहे.